नमस्कार मित्रांनो, मी प्रसन्न पाटील आज एक तसंच नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यासाठी आलेलो आहे। आजचा व्हिडिओचा टॉपिक आहे इंस्टाग्रामवरील व्हिडिओ कसा डाउनलोड करायचा। चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करण्यास विसरू नका। तर आता जाऊया प्ले स्टोअरवर। सर्च करायचं मित्रांनो स्टोरी सेव्हर फॉर इंस्टाग्राम असं सर्च करा। तिथे जे सेकंड नंबरचं ॲप दिसतंय मित्रांनो त्याच्यावर क्लिक करा। मी इन्स्टॉल केलेलं आहे ऑलरेडी, मला अपडेट आलाय त्यासाठी मी अपडेट करणार। तुम्हाला इन्स्टॉल येईल, तुम्ही इन्स्टॉल करून घ्यायचं ते ॲप। ॲप्लिकेशनची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे मित्रांनो, तुम्ही डाउनलोड करू शकता। आपलं ॲप इन्स्टॉल झालेलं आहे, त्याला तुम्ही तुमचं इंस्टाग्रामने लॉग इन करून घ्यायचं। मी लॉग इन केलं आहे, असा तुम्हाला फेस ओपन होईल मित्रांनो आणि तुम्ही ज्याचं फॉलोइंग करतात ते सगळे तुम्हाला तिथे दिसतील। आणि समजून घ्या तुम्ही तुमच्या याच्यावर स्टोरी टाकलेली आहे इंस्टाला, तर तुम्हाला तुमच्या अकाउंटवर जायचं आहे। कधी कधी आपलं स्वतःचं नाव आपल्याला तिथे दिसत नाही, तर सर्च करायचं, दिल्यानंतर असं दिसणार, त्याच्यावर क्लिक करायचं। नंतर तिथं तुम्हाला स्टोरी येईल, तिथं क्लिक करायचं। स्टोरीमध्ये तुमची जी स्टोरी टाकलेली असते त्याच्यावर क्लिक करायचं आणि वरती ऑप्शन दिसते मित्रांनो मला डाउनलोडचं, त्याच्यावर क्लिक केल्यानंतर सरळ तुमचा व्हिडिओ डाउनलोड होईल मित्रांनो आणि तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह होईल। आणि याच्यामध्ये तुम्हाला वरती आयकॉन दिसतोय मित्रांनो, त्या आयकॉनवर क्लिक केल्यानंतर तुमचा डाउनलोड झालेला व्हिडिओ तुम्हाला तिथे शो होईल। तर अशा प्रकारे आपण इंस्टावर व्हिडिओ डाउनलोड करू शकतो। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करण्यास विसरू नका।